पॅटर्नच वेगळा आहे. जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर VP क्रिएशन. तर भावांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण की आपले 1K सबस्क्रायबर लवकरच होणार आहेत. आणि भावांनो, जो तुम्ही आता प्रिव्ह्यू बघत आहात अशा प्रकारच्या बर्थडे व्हिडिओ एडिटिंगसाठी तुम्हाला जो हा व्हिडिओ आहे तो पूर्ण लास्टपर्यंत बघावा लागणार आहे. मी सर्व स्टेप बाय स्टेप सांगितलेलं भावांनो. तर चला, चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या भावांनो. आणि मटेरियलची डाउनलोड लिंक, पासवर्ड, जी फाईल पासवर्ड आहे भावांनो, आणि प्रीसेट लिंकला पण पासवर्ड आहे भावांनो. तर पासवर्ड व्हिडिओमध्येच आहे कुठेतरी, तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि पासवर्ड टाका भावांनो. आणि शेक इफेक्ट न्यू जे आणलेले ते तुम्ही वापरू शकता एकदम बिंदास. ते आपण ओन क्रिएट केलेत भावांनो. तर चला, जरा वेळ न घालता आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगसाठी सुरुवात करूया भावांनो. तर भावांनो, तुम्ही आपल्या स्क्रीनवर बघू शकता आपण एलाइट मोशन ॲप ओपन करून घेतलं आहे आणि आपल्यासमोर एक प्रोजेक्ट ओपन झाला आहे भावांनो. अशा प्रकारचा प्रोजेक्ट मीन्स तुम्हाला एक इंस्टाग्राम मीन्स 4.5 रेशो सिलेक्ट करून क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक करायचा भावांनो. आणि जो मी ऑडिओ दिला आहे भावांनो तो तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा भावांनो. आणि मी तुम्हाला सांगतो मार्क कुठं कुठं करायचं भावांनो. तर तुम्ही बघू शकता स्क्रीनवर भावांनो, अशा प्रकारे दोन्ही बोटाने लांबून घ्यायचं भावांनो. लांबल्यानंतर भावांनो तुम्हाला काय करायचं आहे, 5.14वर यायचं आहे, मीन्स 5.14वर यायचं आहे. तिकडे एक मार्क करायचा भावांनो. तिकडे एक मार्क केल्यानंतर त्या पुढे जायचं आहे 7 मीन्स 7.7वर जायचं आहे. तिकडे एक मार्क करायचा भावांनो. आणि 3च मार्क आहेत भावांनो. आणि एक 9.1वर द्यायचं आहे, मीन्स 9.1वर द्यायचं आहे. तर अशा प्रकारे 3 मार्क द्यायचे भावांनो. तुम्ही आपल्या स्क्रीनवर बघू शकता 3च मार्क आहेत. तर अशा प्रकारे 3 मार्क दिल्यानंतर भावांनो तुम्हाला काय करायचं आहे, जो पहिला मी मटेरियलमध्ये मीन्स ओव्हरले दिला आहे भावांनो तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ॲड केल्यानंतर भावांनो तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवर ॲड झाला आहे. मूव अँड ट्रान्सफर करायचं आहे. थर्ड नंबर ऑप्शन थोडं झूम करून घ्यायचं आहे, कारण की थोडी बॉर्डर राहते, ते तुम्हाला माहिती असेल. तर अशा प्रकारे झूम करून घ्यायचं आहे भावांनो. आणि जो पहिला मार्क आहे भावांनो त्याच्यावर यायचं आहे भावांनो, प्रॉपरली यायचं आहे एकदम. आणि त्या इफेक्टवर क्लिक करून बाकीचा पार्ट कट करून टाकायचा आहे भावांनो. बाकीचा पार्ट कट केल्यानंतर भावांनो तुम्हाला काय करायचं आहे, जे मी मटेरियलमध्ये फोटो दिले मीन्स मटेरियलमध्ये नाही मीन्स तुम्ही तुमचे फोटो घेऊ शकतात भावांनो. जो तुमचा बड्डे असेल, तुमच्या भावाचा, तुमचा, तर तुम्ही तुमची व्हिडिओ एडिट करू शकतात स्वतःची. तर अशा प्रकारे मी 3 मीन्स फोटो जे आहेत, मी मॉडेलचे फोटो घेतो. तर भावांनो अशा प्रकारे ते तिन्ही फोटो बीटमार्कच्या मध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. तर पहिल्या बीटमार्कवरून मी फोटो जो ॲड केला तो त्या पुढच्या बीटमार्क जाऊन तिकडून कट करून टाकायचा तेवढा फोटो. आणि त्याच्या पुढचा फोटो ॲड करून घ्यायचा भावांनो. मूव अँड ट्रान्सफर, थर्ड मोशन, थोडं झूम, आणि त्या पुढच्या बीटमार्कवर जाऊन बाकीचा पार्ट कट. तर एवढं झाल्यानंतर अजून एक फोटो आहे तो लास्टचा, तो ॲड करून घेऊ भावांनो. मीन्स 3च फोटो आहेत आपल्या ह्याच्यामध्ये. तर पूर्ण लास्टला याचे अशा प्रकारे लांबून घ्यायचे. तर भावांनो तुम्ही आपल्या स्क्रीनवर बघू शकतात. 2 मिनटं. बरोबर झालेलं आहे, बरोबर. हां, एवढं झाल्यानंतर भावांनो तुम्हाला याच्या पहिला बीट मार्क भावांनो तिकडे यायचं आहे प्रॉपरली. आणि प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून जो मी PNG दिला आहे भावांनो तुम्हाला, तो तुम्हाला ॲड करायचा आहे भावांनो. तर वेट, मी ॲड करून दाखवतो तुम्हाला. हा PNG शॅडोचा, तर तो पहिल्या बीटमार्कवरून ॲड करायचा भावांनो. तो ॲड केल्यानंतर भावांनो तुम्हाला करायचं एकदम लास्टला यायचं आहे भावांनो. आणि अशा प्रकारे लांबून घेतल्यानंतर मूव अँड ट्रान्सफर यायचं, थर्ड नंबर ऑप्शन थोडं झूम करून घ्यायचं आहे. आणि कसं थोडी बॉर्डर राहिली तर आपल्याला पण बरोबर नाही वाटत, अशा प्रकारे झूम करून घ्यायचं भावांनो. अशा प्रकारे झूम केल्यानंतर भावांनो मी जो मीन्स स्टार्टिंगला यायचं आहे आणि जो मी दिला हॅप्पी बर्थडे भावा, तो तुम्हाला PNG लावून घ्यायचा आहे. तो लावल्यानंतर भावांनो तुम्हाला काय करायचं आहे, तो पहिला बीट मार्क आहे भावांनो तिकडे यायचं आहे. आणि याला लांबवून घ्यायचं आहे भावांनो. अशा प्रकारे लांबवल्यानंतर मग तुम्हाला करायचं आहे, अशा प्रकारे त्याच्यावर क्लिक करायचं आहे त्या साईडला. आणि अशा प्रकारे त्याला खालती करून घ्यायचं म्हणून, एवढं खालती करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं त्या फोटोच्या खालती जाईल तर हा फोटो मीन्स बीटवर येणार नाही ते. तर अशा प्रकारे झाल्यानंतर मग तुम्हाला जो पहिला रेड मार्क आहे तिकडे यायचं आहे भावांनो प्रॉपरली. तिकडं आल्यानंतर भावांनो प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. आणि जो मी दिला शेट वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा ते तुम्हाला लावून घ्यायचं. ते लावून तुम्हाला असं क्लिक करायचं आहे, एकदम लास्टपर्यंत जायचं आहे. अशा लास्टपर्यंत लांबून घ्यायचं आहे. लांबून घेतल्यानंतर मूव अँड ट्रान्सफर व्हायचं आहे, थोडं त्याला खालती करून घ्यायचं आहे म्हणून. तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवर अशा प्रकारे खालती करून घ्यायचं आहे म्हणून. तर अशा प्रकारे खालती केल्यानंतर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. आणि म्हणून तुमचा लोगो जो यूट्यूबचा आहे म्हणून तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. मीन्स तुम्ही तुमचा लोगो लावता का नाही ते तुमच्यावर डिपेंड आहे. मी तर लावतो भावांनो. तर अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. थोडा छोटा करतो अजून.
तर यूट्यूब VP क्रिएशन. जर सबस्क्राईब नसेल केला तर भावनो आत्ताच सबस्क्राईब करून घ्या भावनो चॅनलला. असेच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत आता एकदम कडक ट्रेंडिंग एडिटिंग. तेवढं लावून घेतलं भावनो. लोगोला जो मी आहे तो ओव्हरले करून घेतो, नाहीतर सॉफ्ट लाईट. ओके, सॉफ्ट लाईट भारी दिसतो थोडं. तर अशा प्रकारे एवढं झाल्यानंतर भावनो तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भावनो शेक इफेक्टची लिंक भेटून जाईल भावनो. पण पासवर्ड प्रोटेक्टेड आहे भावनो. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघून जर तुम्ही त्या क्लिकवर केलं तर तुम्हाला पासवर्ड माहिती पडेल भावनो. तर अशा प्रकारे तो तुम्ही त्याच्यावर क्लिक केल्यावर XML फाईलची पण लिंक त्याच्यामध्येच आहे भावनो. मीन्स पासवर्ड प्रोटेक्टेड आहे, तर तोच पासवर्ड आहे त्याचा पण. तर अशा प्रकारे मी तिकडे दिला फर्स्ट सेकंड. तर तुम्हाला जो फर्स्ट फोटो आहे भावनो त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्या इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर भावनो तुम्हाला बॅक जायचं आहे. अशा प्रकारे बॅक जायचं आहे भावनो. आणि जो पहिला जो फोटो आहे भावनो त्याच्यावर हा इफेक्ट पेस्ट करायचा भावनो. पेस्ट इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर भावनो तुम्हाला करायचं बॅक जायचं वापस. त्या शेक इफेक्टच्या मीन्स प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. आणि जो सेकंड आहे भावनो इफेक्ट मीन्स सेकंड फोटो आहे भावनो त्याच्यावर क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट. प्रॉपरली कॉपी इफेक्ट करायचं आहे. कोण पेस्ट इफेक्ट करतो मग चुकी होऊन जाते भावनो. प्रॉपरली कॉपी इफेक्ट करायचं आहे. वापस मेन प्रोजेक्टमध्ये यायचं आहे भावनो. आणि जो सेकंड इमेज आहे भावनो त्याच्यावर क्लिक करून इफेक्टवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. तर अशा प्रकारे थर्ड इमेजला पण लावून घ्यायचं आहे भावनो. त्याच्या पण थर्ड इमेजवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. इफेक्टमध्ये जाऊन वापस बॅक जायचं आहे मेन प्रोजेक्टमध्ये. मेन प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर जो लास्टचा फोटो आहे त्याला इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. तर भावनो आपली व्हिडिओ एडिटिंग पूर्ण झालेली आहे भावनो. तर अशा प्रकारचे नवीन ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या चॅनलवर येत राहतात, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि 1K लवकर होणार आहेत. तर 1K झाल्यानंतर 1K स्पेशल व्हिडिओ पण येईलच भावनो. तर चॅनलवर असेच मीन्स चॅनलला सबस्क्राईबच नका करू, फक्त नोटिफिकेशन बेल पण दाबा. कारण की मी कधी पण व्हिडिओ अपलोड केल्यावर मीन्स आपला टायमिंग तर फिक्स आहे सकाळी 10 वाजता डेली. आता तर डेली मी टाकतो तरी पण. तर डेली सकाळी 10 वाजता आपली व्हिडिओ येते भावनो. तर रेडी राहावं सकाळी 10 वाजता. सकाळी उठल्या डायरेक्ट नेट ऑन केलं आपली व्हिडिओ बघत जावा. तर असेच चॅनलवर नवीन व्हिडिओ येत राहतात. चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा भावनो. आणि नोटिफिकेशन दाबायला विसरू नका सबस्क्राईब करून. आणि कमेंट करून मला सांगा व्हिडिओ कसा वाटला भावनो. आणि इथं वरती ॲरो क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे अशा प्रकारे. तर मी एक्सपोर्ट करणं नाही दाखवत कारण की आपली व्हिडिओ रेकॉर्डिंग बंद होऊन जाते. काय माहिती काय प्रॉब्लेम आहे भावनो, मला समजलं नाही अजून. तर अशा प्रकारे आजची व्हिडिओ होती. भेटूया पुढच्या नवीन ट्रेंडिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.